तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे स्मार्ट स्टाईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारचा ट्रेंडिंग विषय फोटो कसं बनवायचं आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण व्हा. फोटो बनवण्यासाठी आपल्याला 3 ॲप लागणार आहे. ते 3 ॲप तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे मित्रांनो. पहिला आहे स्केचबुक, आणि दुसरा आहे पिक्सेललॅब, आणि तिसरा आहे लाईटरूम. हे तिन्ही ॲप आपल्याला पाहिजेल हा फोटो बनवण्यासाठी. आणि फोटो बनवण्यासाठी जे काय मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे. त्याला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ एवढाही स्किप करू नका, पासवर्ड कुठेही जाऊ शकते. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि एकदम जबरदस्त अशा प्रकारचा फोटो बनवा मित्रांनो. फोटो बनवताना काहीतरी कळालं नसेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करू शकता मित्रांनो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती सेट करा मित्रांनो. आपण जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.